नमस्कार. आज मी बीटपासून बीट पावडर म्हणजेच ऑर्गॅनिक रेड कलर आपण नॅचरल लाल कलर तयार करणार आहोत. तर तयार कसा करायचा ते दाखवत आहे. बीट घेतले आहे आणि ते सोलून घेतले आहे, चिलून घेतले आहे. अशा प्रकारचे छिलणीने छिलून घ्यायचं आहे आणि खिसला आहे त्याला. तर या प्रकारे खीस पाडून घ्यायचा आहे त्याचा आणि हा खीस पसरवून उन्हामध्ये ठेवायचा आहे. जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत सुकवून घ्यायचा आहे. कडक ऊन असेल तर 1-2 दिवसात होतं, नाहीतर जसं ऊन असेल त्याप्रमाणे 3-4 दिवसही लागू शकतात. तर या प्रकारे सुकवून घ्यायचं आहे आणि मी मिक्सरला फिरून घेतला आहे तो सुकलेला खीस. आता मी चाळणीत घेऊन चाळणार आहे. खाली पेपर ठेवून मी चाळत आहे. या प्रकारे चाळून घेतलं आहे. अतिशय पटकीने होतं आहे. छानशी अशी आपल्याला पावडर भेटते आणि थोडीशी चिमूटभर घातली तरी त्याचा कलर छानसा येतो. लालसर असा आपल्याला कलर मिळतो त्याच्यामुळं. तर मी तुम्हाला पुढं पाण्यामध्ये दाखवणार आहे की नुसतं मिक्सरचं भांडं मी पाणी टाकून मी काढलेलं आहे, तर लालसर कलर आलेला आहे. तर तुम्ही पंजाबी भाजीमध्ये, पावभाजीमध्ये, लिंबू सरबतमध्ये किंवा मैद्याचं कुठं तुम्हाला कलरचं करायचं आहे किंवा तुम्ही कुरडई वगैरे करता रुखवतासाठी, त्यासाठी त्याचा कलरचा उपयोग होऊ शकतो. हा नॅचरल कलर आहे. हा आपल्या घरच्या घरी नॅचरल असा लाल कलर तयार झालेला आहे. कुठल्याही लाल कलर आणण्यासाठी एखादी पंजाबी भाजी घ्या, नाही तर पावभाजी घ्या किंवा शरबत घ्या, त्याच्यासाठी उपयोग होऊ शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.